ओके. तर आपण आजचा 13वा अध्याय सुरू करत आहोत. मग आता आपल्याला काही प्रश्न पडतीलच हो मनामध्ये. जर भक्ती हा कळस असेल तर शेवटच्या 6 अध्यायात ज्ञान का मांडले? मग कालच्या 12व्या अध्यायात आपण काय बघितलं? तर कृष्णांनी स्पष्ट केलेलं आहे की वैयक्तिकरित्या त्यांच्या भक्तांना जन्म आणि मृत्यूपासून ते कसे मुक्त करतात. की जो मला ज्यांनी त्यांचं मन आणि बुद्धी एकाग्र केलेले आणि ज्यांनी जाणलेलं आहे भगवंतांना, या परमपुरुषाला जाणलेलं आहे, निश्चितच त्यांच्यासाठी हा जो महासागर आहे, हा मृत्यू सागरातला नक्कीच या कुठे गटांगळ्या खात राहणार नाही, तर निश्चितच या जन्म मृत्यूच्या महासागरातून तुम्ही तरुण जाल, कारण भगवंत आहेत रक्षण करणारे. आणि म्हणून मग ज्या 12व्या अध्यायात आपण भक्तीच्या, मग काय जाणलं आपण 12व्या अध्यायात? तर भक्तीचा शेवटचा टप्पा की प्रत्यक्ष भक्ती. मग ज्या भक्तीच्या आज मी तुम्हाला ते सगळं शेअर करीन, काल मटेरियल नव्हतं. तर आज मी तुम्हाला सगळ्या त्या सेवा आणि दानाविषयीची माहिती आणि ज्या काही साईट्स आहेत त्या सगळ्या तुम्हाला शेअर करेन. स्वेच्छेने तुम्हाला जी इच्छा असेल तुम्ही निश्चितच तसं प्रतिक्रिया देऊ शकता. तर 12व्या अध्यायात प्रत्यक्ष भगवंतांनी जे काही ऑप्शन्स आपल्याला, की भगवंत खूप ऍडजस्ट करून घेत आहेत हो. ज्या अर्च विग्रहाला आपण जाणलं की ज्या प्रत्यक्ष वैयक्तिक रूपावर का व अवैयक्तिक रूपावरती, तर भगवंत सांगतायत की माझ्या वैयक्तिक रूपावरती जो अर्च विग्रह, ज्या मूर्ती रूपावरती मग जसा संबंध प्रस्थापित केला जातो आणि जो आपलं मन आणि बुद्धी एकाग्र करतो, ज्या आपण पुजाऱ्याला बघितलं की इतक्या मन लावून ओतप्रोत मन करून अगदी भगवंतांची पूजा अर्चा उपासना केली जाते. मग तो अर्च विग्रह म्हणजे काय? तर मग जे काही प्राणप्रतिष्ठा केली जाते, जे मंत्रोच्चार केले जातात, ज्या सप्तनद्यांच्या पाण्याने अभिषेक केला जातो, ज्या पंचामृतांनी अभिषेक आणि अनंत अशा ज्या काही मंत्र आणि जे काही वेदांमधले सगळे वाचून मग जे काही मंत्रोच्चारांसह प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि भगवंताला आवाहन केलं जातं की त्या मूर्तीमध्ये भगवंत प्रत्यक्ष येतात आणि अशा या अर्च विग्रहाची पूजा केली जाते आणि म्हणूनच ती मूर्ती नाही हो. भगवंतांनी सांगितले त्या मग तात्पर्यामध्ये प्रभुपादांनी खूप सुंदर त्या पोस्टाच्या पेटीचं उदाहरण दिलंय. मग जे जे ऑथोराइज्ड आहे जी पेटी, तिथूनच ते पत्र जाईल हो, तसंच आहे. भगवंतांचा जो अर्च विग्रह, जी काही उपासना करण्यासाठी मग ज्या मूर्तीचा, ती फक्त मूर्ती नाही हो, ती फक्त एक मग नामनिष्ठ प्रभूजी म्हणतात ती फक्त दगडाची एक मूर्ती नाही, दगड आपण आहोत. तर भगवंत वाट बघतायत, आपल्याला वाटतं आपण भगवंतांकडे देवळात दर्शन करायला जातोय, भगवंतांचं दर्शनाला जातोय, कुठेतरी आपल्याला बोलावलं जातं आणि भगवंतांना इच्छा असते, भक्तवत्सल आहेत हो भगवंत आणि भक्तांना भेटायची, भक्तांच्या सहवासाची भगवंतांना नेहमीच आस आहे. आणि असे हे भक्तवत्सल भगवंतांना भक्त हे नेहमीच विशेष असतात. अशा या भक्तांना मग कुठले भक्त प्रिय आहेत? मग ज्या भक्तीच्या सेवांचे, की मग तुम्ही अनन्य भक्तीमध्ये भक्ती करू शकता, भक्तीच्या मार्गातून. नाही अनन्य भक्ती जमली, मन आणि बुद्धी एकाग्र नाही करता आलं, तर तुम्ही साधना भक्ती करा, नियमांचं पालन करा. तेही नाही करता आलं तर भगवंतांसाठी कर्म करा. मग ज्या चित्रामध्ये आपण बघत होतो, की एक मनुष्य देऊळ बांधत होता. मग मंदिर बांधण्यासाठी, की जे भगवंताला अर्पण केलं जातं, भगवंतांसाठी करणाऱ्या कर्मामध्ये मग ते निष्काम पद्धतीने करणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी ज्ञानापेक्षा ध्यान आणि ध्यानापेक्षा त्या कर्मफळांना मग भगवंताने सांगितलं की ते निष्काम पद्धतीने, की तू कर्म कर. मग भगवंताने जसं आहे तसं आपल्याला स्वीकारलेलं आहे, परंतु आपण काहीतरी आपलं भगवंतांना अर्पण केलं पाहिजे, कृतज्ञता कुठेतरी दर्शवली पाहिजे आणि म्हणूनच भगवंतांनी या सगळे कुठेतरी ऑप्शन्स दिलेत. भगवंत सगळ्यांना तशा प्रकारे स्वीकारतायत आणि म्हणून या भक्तीच्या नवविध भक्तीच्या सेवा तर बघितल्यात, पण या भक्तीच्या सेवा की कसे हे भक्तीचे मार्ग आहेत आणि मग कोण भक्त भगवंताला प्रिय आहे. माझ्या कथांमधून आपण बघितलं की जे चित्रकेतू महाराज, त्यांना वृत्तासुराचा की अगदी शाप दिला जातो, पण जो भगवंतांचा भक्त की ज्यांनी शिवांकडे बघून अशा प्रकारे हास्य केलेलं असतं की इतकी सुंदर भगवंतांची स्तुती ते करत होते आणि ते ऐकत राहावं त्यासाठी ते तिथे थांबून गेलेले आणि म्हणूनच मग ते कुठल्याही प्रकारचं त्यांच्या मनामध्ये अ, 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 पार्वती माते, सती माता ज्या मांडीवर बसलेल्या त्यासाठी त्यांनी कुठल्याही प्रकारचं हास्य, ते स्मित हास्य केलेलं नसतं. परंतु तरीही सतीमाता चिडून जो शाप देतात तो निश्चितच ते आनंदाने स्वीकारतात. कारण कुठेतरी ते राग, द्वेष, लोभाच्या पलीकडे गेलेली असतात आणि कुठेतरी स्वतःला इतकं इतकं समतोल केलेलं असतं. माझ्या श्रीवास ठाकूरांची आपण कथा ऐकली की भगवंत जिथे चैतन्य महाप्रभू तुम्ही आहात तिथे अशुभ काही होऊच शकत नाही, इतका भगवंतांवर दृढ विश्वास आहे. आणि आपण ज्या बिल्वमंगल ठाकूरांची गोष्ट ऐकली की मग
सर्व आधी पापकर्मांनी केलेलं असतं, परंतु कुठेतरी जेव्हा तो शाप मिळतो त्या राजकन्येकडून आणि म्हणूनच पुढचा जन्म घेऊन जेव्हा जरी स्त्रीगमन केलं जातं, तरी जेव्हा भक्तीच्या मार्गावरती पुन्हा लीन केलं जातं, भक्तीच्या मार्गाला पुन्हा अवलंबलं जातं, तेव्हा कुठल्याही प्रकारची इंद्रिय, मग कुठल्याही प्रकारचे अडथळे तो भक्त सहन करत नाही आणि प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांचा सुद्धा त्याग केलाय. त्या बिल्वमंगल ठाकूरांना ऐकायला प्रत्यक्ष भगवंत तिथे वृंदावनामध्ये येतायत हो, त्यांची भजनं ऐकून. असे हे प्रेमळ भक्त जे निर्व्याज प्रेम करतात भगवंतांवर आणि भगवंतांचंही तितकंच निर्व्याज प्रेम असतं. मग हे सगळं जाणलं हो, भक्तीचे मार्ग जाणलेत, कर्मातून भक्ती जाणली, प्रत्यक्ष भक्ती जाणली. मग आता हे ज्ञान का? मग भक्ती जर कळस असेल तर शेवटच्या 6 अध्यायात क्या ज्ञान मानलं? तर 1 ते 6 अध्यायातून आपण कर्मातून भक्ती कशी मिळवावी हे शिकू. शेवटच्या 6 अध्यायामध्ये ज्ञानाद्वारे ते कसं मिळवायचंय. मग ज्या भक्तीला, ज्या प्रत्यक्ष भक्तीला आपण पहिले 6 अध्याय कर्मातून भक्ती दाखवतात, मधले 6 अध्याय अक्षरशः त्या सँडविच मधलं मेन बॅटर आहे हो ते. म्हणून ती भक्ती इतकी इतकी भक्तीचा मार्ग हा सर्वात सुलभ मार्ग सांगितलेला आहे. आणि ज्या नामस्मरणाने आणि ज्या भगवंतांच्या सेवेने, भगवंतांच्या भक्तीमध्ये कशा प्रकारे आपण असं ती समाधीस्थ अवस्था आणि भगवंतांशी तो संबंध प्रस्थापित करू शकतो, भगवंतांचा स्वभावाची प्राप्ती करू शकतो आणि मग जेव्हा हा जीर्ण देह त्यागायचा आहे, तेव्हा पुन्हा भौतिक जगतात परतून न येता भगवंतांच्या धामाला मार्गस्थ होऊ शकतो. आणि म्हणून मग ज्ञानातून कशी मुक्ती मिळवायची आहे हे आपण या शेवटच्या 6 अध्यायात की मग या भौतिक जगतातून, मग या भौतिक जगताला कुठेतरी जाणायचंय, त्याविषयी ज्ञान जाणायचं आहे. आणि मग 12वे अध्याय सॉरी 12व्या अध्यायात कृष्णाने स्पष्ट केलंय की वैयक्तिकरित्या त्याच्या भक्तांना त्यांनी जन्म-मृत्यूच्या महासागरातून तरून नेलेलं आहे. तेच नक्कीच जन्म-मृत्यूच्या या महासागरातून मुक्त करतात भक्तांना. आणि म्हणून शेवटचे जे 6 अध्याय आहेत ते भौतिक जगतापासून मग ह्या भक्तीच्या मार्गावर येण्यासाठी या मटेरियल वर्ल्ड हे जे काही सो कॉल्ड प्रकृती आपण म्हणतो, भौतिक प्रकृती, ती मायेने सगळी गुरफटलेली हो. माया आहे सगळी ती, मोहमाया आहे. आणि मनुष्य या 3 गुणांच्या प्रभावाने, मग कुठला तर सत्व, रज आणि तम, या 3 गुणांचा मनुष्यावर प्रभाव आहे आणि तो या मोहमायेमध्ये जगतोय. आणि म्हणून मग या मायेपासून अलिप्त राहण्यासाठी जे काही ज्ञान हवंय ते ज्ञान आपण या ज्ञानयोगातून घेतो आहे. आणि म्हणूनच मग ज्या अनर्थ निवृत्ती ही आपण शिकायची आहे या अध्यायात. आणि मग ज्या 3 गुणांचं जे पुढच्या अध्यायांमध्ये आपल्याला जाणायचंय, हे सगळं जाणून आपण कृष्णाबद्दल आसक्ती, रुची, निष्ठा आणि मग ती भावभक्ती आणि प्रेमभक्ती या टप्प्यांवर स्वतःला मार्गस्थ करू शकतो. म्हणून जेव्हा आपण भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो, तेव्हा तो भक्तीचाच एक भाग बनतो. ज्ञानयोग हा भक्तीचाच एक भाग आहे. अशा प्रकारे आपण या ज्ञानयोगाला जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. त्या ज्ञानयोगाची आज सुरुवात होतीये. थोडंसं मी सांगणार नाही, मी म्हणणार नाही कठीण आहे हा अध्याय, पण थोडंसं जाणून घ्या. जी काही संज्ञा आहेत, जे काही जो मग सांख्य फिलॉसॉफी, जी सांख्य योग, ज्या कपिल मुनींनी आपल्या मातेला सांगितलेली आहे, ती सांख्य फिलॉसॉफी आपल्याला इथे दिसते, की कपिल मुनींनी मग 24 तत्वावर मग ज्या देवहूती त्यांची माता, त्या देवहूतीला ज्या भागवतामध्ये आपण जाणतो, कपिल मुनींनी देवहूतीला हे ज्ञान दिलेलं आहे, की हे क्षेत्र, मग आता क्षेत्र, क्षेत्रज्ञ, प्रकृती, पुरुष, ज्ञान आणि जे मी म्हणणार आहे, की देवहूतीला जे ज्ञान दिलेलं आहे त्याचा उल्लेख इथे केलेला आहे. भगवद्गीतेमध्ये संक्षिप्त स्वरूपात भगवंतांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. मग आता हे अर्जुन 6 प्रश्न विचारतोय भगवंतांना, त्याविषयी आपल्याला जाणायचंय. पहिल्या श्लोकामध्ये अर्जुनाने भगवंतांना 6 प्रश्न विचारलेले आहेत, की काय आहे प्रकृती, काय आहे पुरुष, क्षेत्र काय आहे, क्षेत्रज्ञ काय आहे, ज्ञान काय आहे आणि ज्ञानाचं ध्येय काय आहे. आणि मग भगवंत सांगतायत, याची उत्तरं देतायत. अर्जुन म्हणतोय, हे माझ्या प्रिय कृष्णा, मला प्रकृती म्हणजे स्वभाव, पुरुष जो भोग घेणारा आहे, क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ जाणणारा आणि ज्ञान ज्ञेय जाणणारा, भगवंत यांना सर्वांना कुठेतरी जाणून घ्यायचे आहे.
परमपुरुष भगवंत म्हणाले, हे कुंतीच्या पुत्रा, या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात. आणि म्हणून मग ही प्रकृती म्हणजे काय, तर भौतिक निसर्ग. जे अधिभूत आपण ऐकलं ना, ज्या 8व्या अध्यायामध्ये आपण अधिभूत म्हणून ऐकलं, जे भौतिक प्रकृती, तो भौतिक प्रकृती म्हणजे हा प्रकृती म्हणून इथे संबोधलं आहे. पुरुष म्हणजे प्रकृतीचा भोग घेणारा, भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, जो परमात्मा आहे. क्षेत्र, क्षेत्र म्हणजे काय, तर हे शरीर जे प्रभुपादांनी सांगितलेलं आहे, भगवंतांनी इथे 24 तत्वांनी कसं बनलेलं आहे ते सांगितलंय आणि तात्पर्यामध्ये खूप सुंदर प्रकारे प्रभुपादांनी ते समजावून सांगितलेलं आहे. क्षेत्रज्ञ, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, तर या क्षेत्राला जाणणारा. मग कोण आहे क्षेत्राला जाणणारा, तर एक आत्मा आहे जो या शरीरामध्ये निवास करतो आणि त्या आत्म्याबरोबर परमात्मा, जो या आत्मा, ज्या परमात्म्याचा आपण अंश आहोत असा आत्मा, म्हणून आत्मा आणि परमात्मा हे दोन क्षेत्रज्ञ आहेत जे या शरीराला जाणतात. आणि या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांची संलग्नता, यांचा संबंध, यांना जाणून घेणं म्हणजेच ज्ञानम, म्हणजेच ज्ञान. आणि हे ज्ञानम म्हणजे ज्ञानाचं ध्येय, की ध्येय, ज्ञानाचं ध्येय म्हणजे ज्ञेय, ते आपण बघणार आहोत. हरे कृष्ण मेधा माताजी, मी तुम्हाला को होस्ट करते. सॉरी माताजी, जरा लेट झाला. नाही नाही, ठीक आहे माताजी, काही हरकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तर अशा या क्षेत्र, क्षेत्रज्ञ आणि ज्या आपण प्रकृती, पुरुष, ज्ञानम आणि ज्ञेय, ज्ञानाचं ध्येय. मग ज्ञानम म्हणजे काय, तर या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाला जाणणं, हे कुठेतरी ज्ञान आहे. आणि या ज्ञानाचं ध्येय म्हणजे त्या परमात्म्याला जाणणं, जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत, क्षेत्र क्षेत्रज्ञयो ज्ञानम यत्तत् ज्ञानम मतं मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. हा, भारत, मी सर्व शरीरांमधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण, आणि हे शरीर आणि त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजेच ज्ञान होय, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग या ज्या अवस्था दिसत आहेत आपल्याला या समोर चित्रामध्ये दिसतंय, मग आता क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. क्षेत्र म्हणजे हे शरीर. मग पुढे जाऊन थोड्या उपमा आपल्याला उदाहरणासह सुद्धा जाणून घ्यायचंय. पण आधी या स्लाइडमध्ये आणि या श्लोकामध्ये आपण जाणण्याचा प्रयत्न करतोय की मग क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, मग या ज्या वेगवेगळ्या स्थितीमध्ये, मग हा मनुष्य जेव्हा जागृत स्थितीमध्ये असतो, जेव्हा तो कुठेतरी लाईट स्लीप म्हणजे कुठेतरी फक्त एक जागृत अवस्थात असते, म्हणजे अगदी जागृत नाही, आपण कुठेतरी म्हणतो सुस्ती आली आणि कुठेतरी नुसतंच लवणलंय, तेव्हा ती लाईट म्हणजे कुठेतरी सौम्य प्रमाणात झोपलेली असते व्यक्ती. त्यानंतर अतिशय गाढ निद्रा, त्यानंतर म्हणजेच कुठेतरी स्वप्नावस्था असते आणि नंतर तुर्यावस्था असते. मग या सगळ्या अवस्थांमध्ये काय सांगायचंय, तर पहिल्यांदा जी जागृत अवस्था आहे, मग प्रत्येक या परिस्थितीमध्ये, प्रत्येक या अवस्थेमध्ये क्षेत्र, मग हे शरीर, मग जेव्हा जागृत अवस्था आहे तेव्हा शरीर आणि आत्मा दोघंही जाणताय. कारण शरीर हे जागं आहे आणि जाणतंय की काय चालू आहे ते शरीराच्या घडामोडी. त्यानंतर थोडीशी जी सौम्य प्रकारची झोप आपण म्हणतो, त्याच्यामध्ये कुठेतरी शरीर झोपलंय पण कुठेतरी मन जागृत अवस्थेत आहे. कारण मनामध्ये अनेक विचार येत आहेत, मन जागृत अवस्थेत आहे. त्याच्यानंतरची जी गाढ निद्रा, मग निद्रेचं जे अवस्था आहे ती अगदी डीप स्लीप आपण म्हणतो, त्याच्यामध्ये काय आहे, मग त्याच्यामध्ये शरीर आणि मन दोघंही झोपलेले आहेत. परंतु हे सगळं जाणतंय कोण, तर आत्मा आणि परमात्मा मात्र सर्व जाणतो आहे आणि सर्व त्याचं लक्ष आहे सगळीकडे. आणि जी तुर्यावस्था म्हटलेलं आहे, ज्या तुर्यावस्थेमध्ये कुठेतरी ती अवस्था प्राप्त करण्यासाठी धडपड असते की जिथे भगवंतांना आपण जाणतो, आपण भगवंतांना जाणतो, आपण त्या परमात्म्याला जाणतो, अशी ती तुर्या अवस्था असते. आणि म्हणून या सगळ्यामध्ये जो शरीराला जाणणारा असतो, क्षेत्राला जाणणारा, तो क्षेत्रज्ञ मात्र पूर्णपणे जागृत असतो आणि तो सगळं निरीक्षण करत असतो. आणि या सगळ्याला जाणणं, या जाणणं म्हणजेच कुठेतरी ज्ञान घेणं आहे.
मग आता तुम्हाला या चित्रामध्ये काय दिसतंय बरं, मला सांगाल की या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसतं आहे समोर? आभाळ दिसतंय, ज्योती माताजी, वसुधा माताजी, शेतकरी दिसतोय, अगदी बरोबर. आणि काय दिसतंय? टेंट आहे एक. बरं, अजून? हिरवळ दिसतीये, बरोबर प्रिया माताजी, अगदी बरोबर. वसुधा माताजी, सूर्य दिसतोय तुम्हाला, अगदी बरोबर. माणूस दिसतोय एक, बरोबर, अगदी बरोबर. खूप छान निरीक्षण आहे सगळ्यांचं, धन्यवाद, खूप धन्यवाद. मग याच उदाहरणासह आपल्याला जाणायचंय की क्षेत्र. मग हे जे सगळं पसरलेलं आहे, हे सगळं शेत मग आपल्याला दिसतंय की सगळं पसरलेलं शेत आहे, फील्ड. आपण ज्याला म्हणतो फील्ड. आणि असं हे क्षेत्र, असं हे शेत, या शेताला जाणणारे कोण आहेत? तर जो तो स्वतःच्या शेताला जाणणारा हा शेतकरी आहे. ही व्यक्ती जी आहे ती आपल्या क्षेत्राला जाणतीये. आपलं शेत. मग प्रत्येकाचं गावांमध्ये आपण बघतो, की प्रत्येकाच्या नावावर इतकं एकर शेत आहे, इतकं एकर, इतकी जागा माझी आहे. मग ते स्वतःचं शेत तो व्यक्ती जाणतो. परंतु सगळं शेत कोण जाणतं? तर सूर्यदेव जाणतात. जे सर्वत्र प्रकाश देत आहेत, त्या सूर्यदेवांना सगळ्या फील्डची कल्पना आहे, सगळ्या क्षेत्राची कल्पना आहे. आणि त्याच अनुषंगाने आपल्याला जाणायचंय, त्याच उदाहरणासह आपल्याला जाणायचंय, की हे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणून क्षेत्रज्ञ 2 आहेत, पण त्या क्षेत्राला, आपल्या क्षेत्राला जाणणारे, आपल्या शरीराला, स्वतःच्या शरीराला जाणणारे, हे एक क्षेत्रज्ञ जो आत्मा आहे. आणि सर्व शरीरांना, मग सर्वांच्या शरीरांना जाणणारे, सर्वच शरीरांमध्ये जे प्रत्येक सजीवांना जाणणारे आहेत, ते परमात्मा आहे, जे प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करत आहे. आणि हे आपल्याला जाणून घ्यायचंय की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ काय आहे. आणि म्हणून या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाबद्दलचं ज्ञान, मग प्रभुपाद सांगतात हे कुठल्याही आयडिओलॉजी नाहीये हो, कुठले तरी विचार मांडलेले नाहीये, त्या प्रत्येक गोष्टीला शास्त्राचा आधार आहे. वेदांत सूत्रामध्ये हे लिहून ठेवलेलं आहे. व्यासमुनी हे जे लिहिण्यासाठी अत्यंत प्रसिद्ध आहेत, की ज्यांनी शास्त्र आणि वेदांना लिहिलेलं आहे, असे व्यासमुनी की ज्यांनी वेदांत सूत्रामध्ये हे माहिती लिहून ठेवलेली आहे. मग काय सांगितलंय त्याच्यामध्ये? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णित केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामांसहित वेदांत सूत्रांमध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आले आहे. हरे कृष्ण. आणि म्हणूनच क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांचं हे ज्ञान आहे, हे आत्ताचं नाही, हे खूप आधी वेदांत सूत्रात, म्हणजे भगवंत सांगतायत की हे वेदांत सूत्रामध्ये, हे आपल्या शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. विविध ऋषींनी, म्हणजे सत्ययुग झालं, त्रेतायुग झालं, हे द्वापार युग जिथे भगवंत भगवद्गीता सांगतायत, आणि आता हे कलियुग चालू आहे. म्हणूनच भगवंत म्हणतात की आधी आपल्या शास्त्रांमध्ये, वेदांमध्ये, वैदिक ग्रंथामध्ये याचं वर्णन केलेलं आहे. विशेष करून ज्ञान, सर्व कारण परिणामान, मग कुठेतरी कॉज, मग प्रत्येक गोष्टीचं कारण आणि परिणाम, मग नुसतंच नाहीये ते, त्याला कुठल्या तरी गोष्टीचा आधार आहे, शास्त्राच्या आधारासह ते सांगितलेलं आहे. वेदांत सूत्रांमध्ये तथ्यांसहित ते प्रस्तुत करण्यात आलं आहे. मग कशा प्रकारे केलंय? तर हे कोश जाणता येतात आपल्याला. मग मग जेव्हा भगवंतांना जाणलं जातं, मग ज्या भगवंतांना आपण जाणतो, ज्या परमात्म्याला जाणतो, ते सगळ्यात खालची स्टेज कुठली? तर अन्नमय. की भगवंतांना आपण कुठेतरी अन्नामध्ये जाणण्याचा प्रयत्न करतो. मग ही सर्वात खालची अवस्था. त्याच्या पुढे जाऊन मनुष्य ज्या श्वासावरती, मग ज्या प्राणाचा आयाम, मग प्राण, मनोमाया जसं पुढचं आहे, त्याच्यामध्ये प्राण कुठेतरी स्वतःच्या श्वासोश्वासावर नियंत्रित करून भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न केला जातो. मग त्याच्या पुढे जाऊन मनोमय, मग ज्या मनाला कुठेतरी मी शरीर नाही, आत्मा आहे, मग हे ज्ञान घेऊन या ज्ञानासहित भगवंताला जाणण्याचा प्रयत्न केला जातो. जसं आपण म्हणतो की मग मन, इंद्रिय आणि बुद्धी यावरती सगळी ती कामवासना असते, पण तिथेच कुठेतरी जर ती ती ते ज्ञान घेण्याचा प्रयत्न केला, तितक्या स्टेज पर्यंत जर आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये आलं, तर निश्चितच हे मनोमाया ही भगवंतांना
भगवंतांना कुठेतरी आपण रिअलाइज, आपण जाणू शकतो. आणि त्याच्या पुढे विज्ञानमय, की या ज्ञानाचं ऍप्लिकेशन. मग जे आपण 7व्या अध्यायातही बघितलं, की ज्ञान विज्ञानमय, की भगवंतांना शरण जाणं म्हणजे काय आणि कुठल्या प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण जातात, की ज्यांच्यावर भगवंतांची भक्ती आहे, भगवंतांवर ज्यांनी भक्ती केलेली आहे. विज्ञानमय असं, की ज्ञानाचं आचरण करणं, ज्ञानाला जाणून त्याचं आचरण करणं. मग कुठेतरी सच्चित, मग हे शाश्वत आहे, हे ज्ञानाने परिपूर्ण इथपर्यंत स्टेजपर्यंत येतो. पण इथे कुठेतरी आनंद मिसिंग आहे. आणि तो आनंद भगवंतांना बघायचा आहे. जे भगवंत ही वाट बघतायत, की भगवंत म्हणतात, की या सच्चित आनंद अशा कोशामध्ये भगवंतांना बघायचंय. आणि कृष्ण भावना, जी कृष्ण भावना एक अगदी सर्वात सोपा इतका मार्ग आहे, की जिथे आपण सच्चित आनंद, कारण तो निर्मळ आनंद आपल्याला मिळतो. आणि म्हणून अन्नमय, जिथे अन्नातून, प्राणातून, त्याच्यानंतर मन, बुद्धी, जिचं विज्ञान आहे, आणि आनंदमय, अशा कोशांमधून भगवंतांना जाणलं जातं. मग या टप्प्या-टप्प्याने, जसं आपण म्हटलं, की जे निर्विकारवादी आहेत, की जे भगवंतांना जाणत नाही, भगवंतांना एक शक्ती मानतात, मग ब्रह्म या स्वरूपावर भगवंतांना पुजतात. त्यानंतर परमात्मा, जे भगवंतांचं 4 भुजाधारी रूप आहे. त्यानंतर भगवान, जे जे अगदी भक्त आहेत, जे भगवंतांचे अगदी निकट भक्त आहेत, ते भगवंतांवर अतूट प्रेम करून भगवान या अवस्थेपर्यंत, भगवान या रूपामध्ये भगवंतांना जाणू शकतात. आणि म्हणून मग ज्या आपण 3ऱ्या-4थ्या अध्यायामध्ये जे जाणलेलं होतं, जी इंद्रिय आहेत, ज्या इंद्रिय 5 घोडे म्हणजे इंद्रिय आहेत, त्यांना धरून ठेवणारं मनाच्या हातात त्याचे लगाम, हे लगाम मन आहे. आणि बुद्धी सारथ्य करते या सगळ्याचं. आत्मा आरूढ आहे, कारण आत्म्यापर्यंत ती आत्मिक स्थिती अजून आलेलीच नाहीये. ती आत्म्याला जाणण्याचा प्रयत्नच केलेला नाहीये. आणि म्हणून या सगळ्यांनी बनलेलं हे शरीर, हे क्षेत्र म्हणजे काय आहे? तर हे क्षेत्र 24 तत्वांनी बनलेलं आहे. मग ज्याच्यामध्ये पंचमहाभूत आहेत, ज्या पृथ्वी, आप, अग्नी, वायू आणि जल या 5 तत्वांनी तर बनलेलंच आहे शरीर. पण त्याच्या व्यतिरिक्त काय सगळे आहेत? तर ही 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, त्यांचे इंद्रिय विषय असे सगळे आहेत. त्यानंतर मग अव्यक्त मन, बुद्धी आणि खोटा अहंकारही आहे. अव्यक्त म्हणजे या त्रिगुणांचं प्रभाव असलेला जे अव्यक्त रूप आहे मानवाचं, अशा सगळ्यांनी मिळून हे 24 तत्व आहेत, पंचमहाभूत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पंचमहाभूते, मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिये आणि मन, 5 इंद्रिय विषय, इच्छा, द्वेष, सुख, दुःख, समूह, चेतना आणि धैर्य, या सर्वांना त्यांचा विकारांसहित संक्षेपाने क्षेत्र असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक सेकंड ना. येस. आणि म्हणून हे क्षेत्र, की या सगळ्यांचं मिळून हे तत्व बनलेलं आहे. क्षेत्र या 24 तत्वांचं मिळून हे बनलेलं शरीर आहे. मग कुठेतरी जसं आपण वैदिक गणित कसं जाणलं, तसं हे 2+2 हे 4 कसं झालं, एक गणिताचा भाग झाला. तसं हे कुठेतरी अनॅलिटिकल, आणि हाच सांख्ययोग. हेच जे सांख्य योगाचं शास्त्र आहे, ते कपिल मुनींनी आपल्या आईला, देवहूती मातेला समजावलेलं आहे. कशा प्रकारे या क्षेत्राविषयी त्या वेदांमध्ये लिहून ठेवलेलं आहे. आणि त्याची माहिती, त्याला पूर्णपणे विश्लेषित स्वरूपामध्ये मग आपल्याला कुठल्या तर 3ऱ्या स्कंदामध्ये भागवताच्या याचा उल्लेख झालेला आहे. या क्षेत्राविषयीची सगळी माहिती दिलेली आहे. मग इथे खूप खोलावर न जाता संक्षिप्तपणे काय आहे क्षेत्र, आणि कशा प्रकारे भगवंतांनी सांगितलेलं आहे, की कृष्ण आपल्याला सांगतायत, की कशा प्रकारे आपण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, या एक सेकंद मी तुम्हाला त्या, एक सेकंद द्या मला जरा. येस. तर म्हणून आपण या क्षेत्राशी, मग मनुष्य, जसं सांख्य योगाबद्दल मी सांगितलं, तसं भगवंत म्हणतायत कुठेतरी देहधारी भावनेशी मनुष्य जेव्हा निगडीत असतो, तेव्हा हे कुठेतरी, जसं काल आपण कालच्या अध्यायात बघितलं, की अर्च विग्रह
हे भगवंतांच्या भगवान रूपाला उपासना करणारे भक्त आहेत. पण जे कोणी भगवंतांच्या निर्विकार रूपाला जाणतायत, त्यांना कुठेतरी हे जाणण्यासाठी खूप कष्ट घ्यायला लागतात. कारण ते कुठेतरी एम्बॉडीड म्हणजे ते देहधारी भावनेशी निगडीत आहेत, जसे या क्षेत्राशी निगडीत आहेत. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, की हे जे ज्ञान घ्यायचंय, भगवंत आता पुढे जाऊन सांगतायत काय ज्ञान घ्यायचंय? हे ज्ञान घेऊन या या क्षेत्र, या देहधारी भावनेतून कुठेतरी आपण स्वतःला मुक्त करू शकतो आणि आपण त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये, की आपण शरीर नाही आत्मा, मग हा आत्मा काय आहे त्याला जाणण्याचा हा प्रयत्न म्हणजेच ज्ञान आहे. हा आत्मा आणि परमात्मा याला जाणणं हेच ज्ञान आहे. आणि म्हणून कुठेतरी फक्त त्या देहधारी भावनेशी, फक्त त्या शरीराशी निगडीत भावना ठेवू नका, तर त्या आत्मिक पातळीवर विचार करण्यासाठी जे ज्ञान दिलं जातं, ते ज्ञान म्हणजे ज्ञानम आहे, जे भगवंत सांगतायत आता. आणि हे ज्ञान भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नम्रता, निरअहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकार रहित, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी इत्यादी मधील दुःख दोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले, बाळे इत्यादी पासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्येही समचित्त राहणे, माझे निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कृष्ट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाची स्वीकार करणे आणि परम सत्याच्या तत्वज्ञानात्मक शोध हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञानच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे ज्ञान घेऊन, याविषयी ज्ञान घेऊन मगच तुम्ही स्वतःला या देहधारी भावनेतून कुठेतरी मुक्त करू शकता आणि आत्मिक पातळीवर विचार करू शकता. आणि म्हणूनच हे जे काही गुण भगवंतांनी सांगितलेले, जे काही भगवंतांनी सगळी लक्षणं सांगितली, ही कुठेतरी आपण या गोष्टीशी निगडीत करू शकतो. मग नम्रता म्हणजे काय? तर सन्मान. मग प्रत्येक गोष्टीला कशा प्रकारे तोललं जातं, कशा प्रकारे जाणून घेतलं जातं, की सन्मान मिळाल्याचं समाधान मिळावं म्हणून चिंताग्रस्त, कुठेतरी एजिटेशन नाहीये, नम्रता आहे, जे मिळेल त्याच्यामध्ये समाधान आहे, अभिमान असतो, अहिंसा असते, सहिष्णुता आहे अशा व्यक्तीमध्ये, साधेपणा आहे, आध्यात्मिक गुरूंना स्वीकारलेले आचार्य उपसनम, स्वच्छता असते, स्थिरता असते, कुठेतरी स्थिताधीर मुनी, मग स्थैर्य आणलेलं असतं, कुठेतरी आध्यात्मिक जीवनात प्रगती करण्याचा निर्धार असतो, आत्मनियंत्रण, आत्माविनिग्रह, आध्यात्मिक प्रगतीसाठी प्रतिकूल असे नाकारा आणि इंद्रियांवर नियंत्रण करा, इंद्रिय वस्तूंचा त्याग, आणि मी शरीर आहे किंवा मन आहे हे नाकारून मी कृष्णाचा सेवक आहे हे मान्य करा आणि त्या भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला लीन करा. वाईटाची धारणा, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, दुःखदान, अनुचारदनम याविषयी योग्य प्रामाणिक परंपरेतील आध्यात्मिक गुरुकडून नियमितपणे ऐका. भौतिक जीवनाचा तिरस्कार करा. कृष्णासाठी सर्वस्वाचा त्याग करण्यासाठी तयार व्हा. मग जो भक्त असतो, की जो अगदी ज्या आत्मिक पातळीवर भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न करतो आहे, तो निश्चितच इतक्या टप्प्यापर्यंत पोहोचला जातो, की मग त्यांनी स्वतःला इतकं अनासक्त केलेलं असतं या सगळ्या इंद्रिय विषयांपासून, कुठल्याही बंधनात नसतो. कुटुंबाच्या पत्नी, मुलं, कुटुंब इत्यादींशी कोणतंही बंधन नाही. मग ज्या संन्यासस्थ अवस्थेत ज्या प्रभुपादांबद्दल आपण जाणण्याचा प्रयत्न करतो, हे प्रभुपाद आधी गृहस्थाश्रमामध्येच होते, परंतु नंतर काही काळानंतर मग 1959 जसं मी म्हटलं, त्यांनी दीक्षा तर 1922 सालीच घेतली होती, परंतु त्यानंतर मग त्यांनी संन्यास घेईपर्यंत ते गृहस्थाश्रमामध्येच या गोष्टीचा प्रसार करत होते, भगवंतांच्या भावनेचा प्रसार करत होते, ती प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत होते. पण नंतर त्यांनी संन्यासाश्रम घेतलेला आहे, की मग त्यांना कुठल्याही बंधनामध्ये ते नव्हते. अगदी चित्तवृत्ती, नित्य का समचित्तत्वम, भौतिक नफा तोटा यापासून आनंदित दुःखी होणे, अखंड भक्ती सेवा चालू ठेवणे, कुठल्याही भौतिक गोष्टींशी स्वतःला निगडीत न ठेवणे, भक्तीच्या 9 प्रक्रियांमध्ये स्वतःला गुंतवून ठेवणे, मग एकांतवासामध्ये राहणे, सामान्य लोकांपासून अलिप्त राहणे, आत्मसाक्षात्काराचं महत्व स्वीकारणे, कशा प्रकारे आवश्यक खेळ, सिनेमा, भक्ती नसलेले सामाजिक उपक्रम सोडून त्या वेळेचा अपव्यय टाळला जातो. अशा प्रकारे जी व्यक्ती या सर्वांना अशा प्रकारे तोलून मापून जाणू शकते, ती निश्चितच ज्ञानी व्यक्ती स्वतःला त्या आत्मिक पातळीवर निश्चितच आणू शकते. मग आपल्याला काय जाणायचंय भगवंतांविषयी? तर ज्ञेय,
मग ज्ञानाचं ध्येय ह्या सगळ्या क्षेत्रज्ञाला जाणून या परमात्म्याविषयी जाणायचंय. मग परमात्माच्या भौतिक आणि आध्यात्मिक गोष्टीचा आपण जो फरक बघितला, तेच आपल्याला जाणायचं इथे, की परमात्मा म्हणजे काय? या परमात्म्याला जाणणं हेच ज्ञानाचं ध्येय आहे, म्हणजेच ध्येय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्ञेय म्हणजे म्हणजे काय याचे मी तुला आता वर्णन करून सांगतो, जे जाणल्याने तू अमृताचे आस्वादन करू शकशील. अनादी आणि माझ्या अधीन असणारे ब्रह्म हे भौतिक जगताच्या करण्याच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे ज्ञेय परमात्मा सांगतायत. जे परमात्मा कोण आहेत? तर परमात्मा हे आध्यात्मिक आहेत. ज्या भगवंतांना मग ज्या आपण आपण म्हणतो, की आपले कुठेतरी आपण या इंद्रियांच्या अधीन आहोत. इंद्रिय त्या भगवंतांना इंद्रिय नसून सुद्धा ते या भौतिक प्रकृतीचा सगळ्यांचा आधार बनलेले आहेत. आणि जे काही आपले सूर्य, चंद्र या सगळ्यांपासून आपल्याला आपल्याला आधार देतायत आणि आपलं रक्षण करतायत आणि आपल्याला कुठेतरी सांभाळलं जातंय. मग हा परमात्मा अशा प्रकारे, की मग आपण जे म्हणतो भगवंत सगळं बघतायत. हे जे आपण नेहमी म्हणतो, की मग भगवंत हे आध्यात्मिक आहेत. भौतिक आपण आहोत. आपली कुठेतरी मन आणि इंद्रिय या गोष्टींवर कामवासना असू शकते आणि कुठेतरी आपलं आत्मा आणि शरीर हे वेगवेगळं आहे, जे भगवंतांचं एकच आहे. आणि ज्या या प्रकृतीला भगवंतांनी या सगळ्या भौतिक प्रकृतीला तयार केलेलं आहे, जिथे कुठेतरी या सगळ्या त्रिगुणांचा प्रभाव असतो, परंतु भगवंतांवर याचा कुठलाही प्रभाव नाही. जसं आपण एखाद्या राजा जेव्हा ज्या जेलर एखाद्या कारागृहामध्ये येतो, त्या कारागृहाचे जे काही रूल असतात ते राजाला कुठल्याही प्रकारचे लागू पडत नाहीत. जरी त्या कारागृहवासींना ज्या तिकडच्या अ, अ, कैद्यांना लागू पडत असले, तेच रूल त्या राजाला लागू पडत नाही. तशीच राजानी ज्या परमात्म्याने या सगळ्याची निर्मिती केलेली आहे, त्या परमात्म्यावर या सृष्टीचा, या भौतिक गुणांचा, याचा कुठलाही त्रिगुणांचा प्रभाव भगवंतांवर नाहीये. अशा प्रकारे परमात्मा हे आध्यात्मिक आहे, हे जाणण्याचा प्रयत्न करा. सर्वेंद्रिय गुणाभासां सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तम सर्वभृच्चैव निर्गुणम गुणभोक्तृ च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परमात्मा हा सर्व इंद्रियांचे मूळ उगम स्थान आहे. पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांच्या पालन करता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांच्या स्वामीही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हा भगवंत परमात्मा ह्या सगळ्या इंद्रियांचं मूळ, ज्या ऋषिकेश म्हटलंय ज्याला, सर्व इंद्रियांचं मूळ उगमस्थान आहे, परंतु तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरीही अनासक्तच आहे. सर्व भौतिक आणि आध्यात्मिक प्रकृतीची निर्मिती केली आहे, पण या सगळ्यापासून तो स्वतः अलिप्त आहे, कारण तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे. आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामीही आहे. ज्याने या भौतिक प्रकृतीची निर्मिती केली आहे त्याच्यावर त्याचा कुठलाही प्रभाव भगवंतांवर, परमात्म्यावर नाही. आणि जशा प्रकारे आपण म्हणतो, मग आपण आधीच्याही अध्यायांमध्ये बघितलं, की मनुष्याची कुठेतरी वैशिष्ट्य काय आहेत, की मनुष्य हा फसवला जातो. मनुष्याची इंद्रिय ही सदोष आहेत. मग त्याच्यामुळे आपण जे परफेक्ट आहे ते सगळं नाही बघू शकत. आणि म्हणून जसं म्हटलं, की उत्तम आध्यात्मिक गुरुकडून आपण हे जाणू शकतो. या ज्ञानातूनच आपण परमात्म्याला जाणू शकतो. आणि म्हणूनच या प्रत्येक ज्या भगवंतांनी सांगितलं, की 7व्या अध्यायामध्ये भगवंतांनी, की कुठे तुम्ही मला जाणू शकाल, ज्या बलवानांचं बल मी आहे, शक्तिमानांच्या शक्तीमध्ये मी आहे, पृथ्वीच्या सुगंधामध्ये मी आहे, सूर्य चंद्राच्या प्रकाशामध्ये मी आहे, अशा प्रकारे आपण भगवंतांना जाणू शकतो. आणि मग प्रत्यक्ष 10व्या अध्यायात तर भगवंतांनी स्वतःच्या सूचक अभिव्यक्तींचं ऐश्वर्य सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच असे हे परमात्मा सगळ्याचे निर्माते असूनही ते अव्ययी आहेत आणि हे सगळ्यापासून अलिप्त आहेत. बहिरंतश्च भूतानां अचरं चरमेव च सूक्ष्मत्वात् तदविज्ञेयं दूरस्थं चान्तिके च यत्. आणि अशा प्रकारे भगवंतांना कसं जाणायचंय बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परम सत्य हे सर्व चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे. हे ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या ग्रहण शक्ती पलीकडे आहे.
ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून जसं या आंतरिक शक्तींद्वारे ज्या विश्वरूप दर्शनात आपण बघितलं की या आंतरिक शक्ती भगवंतांच्या या सगळे आंतरिक शक्तींनी ते तिथल्या तिथेच कुरुक्षेत्रावरच त्यांनी अर्जुनाला त्यांचं विश्वरूप दर्शन दाखवलंय. आणि मग ज्या 9व्या अध्यायात आपण हे जाणलेलं आहे की भगवंत आत्ता जवळही आहेत, जसं इथेही म्हटलेलं आहे की आत्ता जवळ असले तरी ते अत्यंत जरी दूर असले तरी सर्वांच्या जवळही आहेत, कारण ते प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतायत. जरी ते गोलोक धामामध्ये राहत असले तरी पण ते त्या जसं म्हटलेलं आहे की परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. मग भगवंत प्रत्यक्ष अवतरतायत, भगवंत प्रकट होत आहेत, अजन्म आहेत आणि ते ज्यांचं जन्म आणि कर्म ज्यांनी जाणलेले आहेत असे भगवंत आहेत की जे जे भगवंतांना जाणू शकतायत. मग असे असे फक्त भक्त भगवंतांना जाणू शकतात आणि असे हे परम सत्य की हे सर्व चराचर प्राणीमात्रांच्या अंतरात. मग इथे कुठेतरी उदाहरणादाखल असं सांगितलंय की परीक्षित महाराज जे उत्तरेच्या जे अभिमन्यू म्हणजे अर्जुनाचा मुलगा अभिमन्यूची पत्नी जी उत्तरा तिच्या पोटामध्ये अभिमन्यू ठार मारला जातो युद्धामध्ये, पण परीक्षित महाराज हे उत्तरेच्या पोटामध्ये गर्भामध्ये असताना अश्वत्थामाकडून कुठेतरी ब्रह्मास्त्राचा त्यांना धोका असतो आणि त्या ब्रह्मास्त्रापासून भगवंत परमात्मा या परीक्षित महाराजांचं रक्षण करतात. परीक्षित महाराजांच्या हृदयात जरी ते असले तरी ते बाहेर येऊन परीक्षित महाराजांचं रक्षण केलंय आणि म्हणूनच त्या गर्भामध्ये त्या उत्तरेच्या गर्भामध्ये सुद्धा परीक्षित महाराजांचं ब्रह्मास्त्रापासून भगवंतांनी रक्षण केलेलं आहे. आणि म्हणून हे सगळं जाणण्याच्या ग्रहण शक्ती पलीकडे असतं, कारण ते अत्यंत दूर असले तरी ते अत्यंत सर्वांच्या अत्यंत जवळही आहे. आणि म्हणून हा स्त्रोत कसा आहे बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचे उगम तो आहे. तो भौतिक अंधकाराच्या अतीत आहे आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे, तोच ध्येय आहे आणि ज्ञानाचे ध्येय आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवंतच ज्ञान आहेत आणि भगवंतच ज्ञानाचं ध्येय सुद्धा आहे. आणि म्हणूनच या परमात्म्याला जाणणं की हा जो स्त्रोत आहे हा ज्ञानाचा स्त्रोत भगवंतांना जाणण्यासाठीच आहे. त्यामुळे कुणीही या स्त्रोतापासून वंचित राहिलेलं नाहीये, कुणीही या स्त्रोताला टाळू शकत नाही. अशा या भगवंतांपासून आलेलं हे ज्ञान आहे. सर्व प्रकाशमान वस्तूंमधील प्रकाशाचं उगमस्थान प्रत्यक्ष भगवंत आहेत. भौतिक अंधकाराच्या ते अतीत आहेत आणि अव्यक्त आहेत. ते ज्ञान आहेत. ज्ञानाचं ध्येय म्हणजेच ज्ञेय ज्ञेय सुद्धा आहेत आणि सर्वांच्या हृदयामध्ये वसलेले आहेत. मग हे सुंदर आहे, अत्यंत सुंदर अशी आकृती मला आवडते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा प्रकारे कलापांचे क्षेत्र शरीर, ज्ञान आणि ज्ञेय हे मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असं या कठोपनिषदामध्ये एक झाड रूपी शरीर आहे बरं, आणि या झाड रूपी शरीरावर 2 पक्षी बसले आणि मग तो आत्मा जो आहे हा आत्मा इतका आपल्या त्या भौतिक जगतामध्ये व्यस्त आहे. मग तो जीवात्मा आहे बरं का. आणि तो जीवात्मा इतका व्यस्त आहे की मग हे हवंय ते हवंय या कुठेतरी शरीराशी निगडीत भावना त्याच्या आहेत जीवाच्या. आणि तो बाजूला बसलेल्या परमात्म्याला जाणूही शकत नाहीये. परमात्मा वाट बघतोय की कधी याचं लक्ष जाईल माझ्याकडे. आणि म्हणूनच ज्ञान आणि ज्ञेय हे मी थोडक्यात वर्णन केलेलं आहे. केवळ भक्तच, मग भक्तच या फक्त आत्मिक पातळीवर येऊन या परमात्म्याला जाणू शकतात आणि अशा प्रकारे भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. म्हणून हा इतका स्वतःच्याच याच्यामध्ये गुरफटलेला आहे, तो परमात्म्याला जाणण्यासाठी त्याचं लक्षच नाहीये परमात्म्याकडे आणि तिथेच तो बाजूला हृदयामध्ये आत्माही आहे आणि परमात्माही आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती आणि म्हणजे तुमचा आवाज कट झाला. कट होतोय माताजी. हा, आता आता त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आणि म्हणूनच भगवंतांनी जसं सांगितलंय की सगळं ज्ञान दिलेलं आहे, सगळ्याची निर्मिती केलेली आहे, पण भगवंतांनी एक सूट मात्र दिली आहे जीवाला. आणि ती सूट म्हणजे हे इच्छा करण्याची सूट. आणि म्हणून ही जी इच्छा करण्याची सूट आहे, तीच कुठेतरी या 84 लक्ष योनीतून त्या जीवाला फिरवते आहे. कारण मग आध्यात्मिक असा तो स्वभाव जाणलेलाच नाहीये. मूळ स्वभाव हा अध्यात्म आहे. जे 8व्या अध्यायात आपण जाणलंय, की या जीवाचा मूळ स्वभाव ब्रह्म हे परब्रह्माचा अंश आहे. परंतु ते जाणलेलंच नाहीये, कारण कुठेतरी शरीरधारी भावनेशी निगडीत आहे. आणि मग ज्या इच्छा व्यक्त केल्या जातायत, त्या इच्छांमधूनच कुठेतरी विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होत आहेत. आणि म्हणूनच या इच्छांद्वारे कुठेतरी या भौतिक प्रकृतीमध्येच ही निर्मिती होतीये. आणि म्हणून ही ही जी इच्छा आहे ही भगवंतांनी सूट दिलेली आहे. आणि म्हणूनच भगवंत हे उपद्रष्टाही आहेत आणि हनुमंताही आहेत. ते कसं आपल्याला जाणायचं आहे बघा. आधीच्या अध्यायात आहे का इथेच आहे? हा, ठीक आहे. कार्यकारण कर्तृत्वे हेतुः प्रकृतिरुच्यते पुरुषः सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रकृती ही सर्व भौतिक कार्य करणांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. तर जीव जीव या संसारातील या संसारातील जीव या संसारातील विविध सुखदुःखाच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग जसं आपण म्हणतो की जर इच्छा व्यक्त केल्या जात आहेत, प्रकृती ही सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत, मग या भौतिक प्रकृतीमध्ये सगळ्या या इच्छा व्यक्त केल्या जात आहेत या जीवात्म्याकडून. आणि मग या जीव मग कुठेतरी जर उपभोग घ्यायचा आहे तर त्याच्या पाठोपाठ ते भोगही आले. मग ज्या मांसाहाराला ज्या रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल सांगतात मांसाहार करू नये, कारण ती मांसाहार करणं ही कुठेतरी मत्सरी भावना आहे, की मला त्या पशुलाही जगू द्यायचं नाही, कारण माझं पोट भरायचंय मला. आणि म्हणून ही जी भावना आहे, ही जे कुठेतरी उपभोगायचंय, मग कुठेतरी त्याला त्या सगळ्या जे मांसाहार खाण्याची ती इच्छा पूर्ण करायची आहे, मग त्या इच्छेबरोबर भोगही आले म्हणून पुढचा जन्म निश्चित करतायत. प्रभुपादांनी जेव्हा एका जात असताना, बीचवरून जात असताना जेव्हा काहींना मासेमारी करताना बघितलं, तेव्हा ते म्हणाले, "हे सर्फिंग करतायत आणि हे सफरर्स आहेत." कारण ते पुढचा जन्म स्वतःचा निश्चित करतायत. मग या भौतिक जगतामध्येच पुन्हा हे फिरत राहणार आहेत, कारण 84 लक्ष योनीतून जन्म घेत जातील. कारण सुखदुःखांच्या उपभोगास कुठेतरी तेच कारणीभूत आहेत, कारण त्यांच्या इच्छांमुळे हा जीव या 84 लक्ष योनीतून कारणीभूत आहे. पुरुषः प्रकृतिस्थो हि भुङ्क्ते प्रकृतिजान् गुणान् कारण गुण संगोस्य सदसद्दयो निजन्मसु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. याप्रमाणे त्याला विविध योनीमध्ये बरे वाईट प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत मग या कुठेतरी ज्या काही ज्या काही 84 लक्ष योनीतून जन्म मिळतोय त्या कुठेतरी बरे वाईट मग भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे मग या भौतिक जगतामध्ये त्या मायेशी त्या मायेमध्ये कुठेतरी अडकल्यामुळे ज्या त्रिगुणांचा प्रभाव आहे मग कुठेतरी फक्त राजसिक आणि तामसिकच त्या विचारांचा प्रभाव आहे. आणि म्हणूनच मग ती कृत्य केली जातात, इच्छा केल्या जातात आणि मग त्या इच्छांबरोबर ते भोगही आले. आणि म्हणूनच मग त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीशी जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असं घडतं आणि त्याला विविध योनींमध्ये बरे वाईट असे प्राप्त करावे लागते. उपद्रष्टानुमंता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तो देहेस्मिन् पुरुषः परः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तरीही या शरीरात आणखी एक आहे, एक दिव्य भोक्ता जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, जो देखरेख करणारा आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून जो जो इच्छा करतोय तो जीवात्मा आहे, परंतु त्याच्या बरोबर अजूनही एक दिव्य भोक्ता जो भगवान आहे, सर्वोच्च मालक आहे, तो या शरीरामध्ये आहे. ज्या क्षेत्रज्ञ, मग 2 क्षेत्रज्ञ आपण म्हटलं, परंतु तो कसा आहे, तो उपद्रष्टा आणि अनुमंता. की मग जे काही इच्छा केल्या जात आहेत भगवंतानी त्याला कुठेतरी रोखलं नाहीये.
मग तो जीवात्मा जे काही इच्छा करतो आहे त्या जीवात्म्याला उपद्रष्टा की त्याला अनुमतीही दिली जातीये. मग त्याला त्याला परमिशन दिली जातीये भगवंतांकडून. कारण जे काही इच्छा करतोय ती इच्छा करण्याची सूट भगवंतांनी ज्ञान दिलंय. मग ते ज्ञान घेऊन अध्यात्माकडे वळायचंय की त्या भौतिक जगतामध्येच गुरफटून राहायचंय हे या जीवानी ठरवायचंय. आणि मग ही ठरवायची जी इच्छा आहे ती भगवंतांनी सूट म्हणून दिलेली आहे. आणि म्हणूनच जो देखरेख करणारा, परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे, तो परमात्मा म्हणूनच ओळखला जातो. मग तो कुठल्याही प्रत्येक त्या गोष्टीची परवानगी त्या परमात्म्याकडूनच मिळतीये, जो या हृदयामध्येच निवास करतो. आणि जो हे काही तत्व जाणतो, की आपल्याला या भौतिक जगतामध्ये बांधणारी आहे ही गोष्ट, कुठेतरी आपण बद्ध होतोय. मग जरी त्रिगुणांमध्ये असलो, तरी सात्विकता असली तरीही कुठेतरी सुखाने बद्ध होतोय. राजसिकता तर कुठेतरी वासनेमध्ये बद्ध करतीये आणि तामसिकता तर कुठेतरी अज्ञानामध्ये बद्ध करतीये. कारण कुठेतरी दुःखामध्ये मग ज्या काही गोष्टींना भोगायला लागतंय, या सगळ्यामध्ये आपण बद्ध होतोय. कोण जाणतंय? तर हे ज्ञानाने जाणलं जातंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचा विकार या संबंधीचे तत्व जाणतो, त्याला निश्चितच मोक्षप्राप्ती होते. त्याची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्याचा या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे आपल्याला दिसतायत शुकदेव गोस्वामी आणि परीक्षित महाराज, ज्या भागवताचं ज्यांनी ज्ञान घेतलं, की या सगळ्यांनी, मग हे सगळे आत्मधारी भावनेमध्ये आहेत. जे नारद मुनी आपल्याला दिसतायत, व्यास मुनी, अनेक वेगवेगळे ऋषी इथे बसलेले आहेत, की जे भागवताचं कथन ऐकतायत शुकदेव गोस्वामींकडून. आणि म्हणूनच या सगळ्या भक्तांनी, या सगळ्या शुद्ध भक्तांना या सगळ्याची कल्पना आहे. हे सगळ्याचं तत्व हे जाणतायत आणि म्हणूनच यांना सगळ्यांना मोक्ष प्राप्ती आहे. त्यांची वर्तमान स्थिती ही कशीही असली तरी त्यांचा या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. कारण ते जे काही ज्ञान घेतायत, त्या ज्ञानाचं ते तत्व जाणतायत, की आपण जर या गोष्टीत बद्ध झालो, भौतिक गोष्टींशी निगडीत झालो, तर आपण याच्यामध्ये बद्ध होऊ. ही गोष्ट, ही तत्व हे हा भक्त, हा शुद्ध भक्त जाणतो आहे. आणि म्हणूनच तो पुन्हा त्या इंद्रिय विषयांशी, त्या भौतिक गोष्टींशी संग करत नाही. हरे कृष्ण. मग हे ज्ञान कसं मिळू शकतं? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. काहींना ध्यानाद्वारे, काहींना ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे, तर काहींना निष्काम कर्मद्वारे, फलदायी इच्छाशिवाय परमात्म्याचा साक्षात्कार होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग या परमात्म्याचं ज्ञान कसं घ्यायचं? या क्षेत्रज्ञाचं, हे क्षेत्रज्ञ आहे, हे हृदयामध्ये वसलेलं आहे. प्रत्येकाच्या हृदयात समदर्शिनः पंडितः, पंडितः समदर्शिनः. मग हा पंडित कसं जाणतोय किंवा कशा प्रकारे हे शुद्ध भक्त, हे ज्ञान कशा प्रकारे जाणलं जातं? तर ध्यानाद्वारे. मग ज्या सत्ययुगामध्ये ध्यान करणं शक्य होतं, जेव्हा लाखो वर्ष लोक जगायची, त्यावेळेला ते ध्यानाद्वारे जाणलं जायचं. ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे. मग जे ज्ञानाचं अनुशीलन ज्या चांगल्या, ज्या जाणकार व्यक्तींकडून, मग ज्या उत्तम आध्यात्मिक गुरुकडून जे ज्ञान घेतलंय त्यांचं अनुसरण करणं, अनुशीलन करणं, याद्वारे. तर काहींना निष्काम कर्माद्वारे, की ज्या कर्मफळांचा त्याग करून, मग जो कोणी व्यक्ती, मग तो ब्राह्मण असो, क्षुद्र असो, वैश्य असो, क्षत्रिय असो, कुठलीही व्यक्ती असेल तरी तो निष्काम कर्माद्वारे भगवंतांना निश्चितच जाणू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पुन्हा पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित नसले तरी इतरांकडून ऐकून परमपुरुषाची पूजा करू लागतात. अधिकाऱ्यांकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूच्या मार्गही ओलांडतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून असे हे लोक, जे ज्यांना ज्ञानाचं, मग अशा ज्ञानाला जाणणारे, मग ज्यांना हे ज्ञान मिळत नाहीये, परंतु जे आपल्या संघाने, मग बघा काही जण, आपण म्हणतो सत्संगाला जाताना, तसं जर आपण उदाहरणार्थ भौतिक जगतामध्ये बघितलं, अरे चला आम्ही मी पिक्चरला जातोय, मग लगेच पिक्चरला कुठलेही मूवी बघायला मग सगळ्या मित्रमैत्रिणींना घेऊन गेलं जातं. त्याच प्रकारे सत्संगामध्ये सुद्धा जेव्हा ही जाणकार व्यक्ती, हे तत्व जाणलेल्या व्यक्ती जेव्हा आपल्याबरोबर इतरांनाही घेऊन जातात, तेव्हा निश्चितच अधिकाऱ्यांकडून ऐकण्याच्या या प्रवृत्तीमुळे, मग जेव्हा ते त्या उत्तम गुरुकडून हे ज्ञान घेतात, की मग जसं आपण आधी म्हटलं, की जेव्हा ज्या व्यक्तींनी जाणलेलं नाही, जे सकाम कर्मामध्ये अडकलेले आहेत, पण त्यांना कोण जाणू शकतं, त्यांना कोण ज्ञान देऊ शकतं?
जे ज्ञानी व्यक्ती आहेत, मग ते कुठेतरी यांना आध्यात्मिक मार्गामध्ये आणायला कारणीभूत होऊ शकतात. तो साधू संघ, ती जी भजन क्रिया आहे किंवा ज्या काही सत्संगातून मग निश्चितच कुठेतरी आत्मसाक्षात्कारी भावनेकडे ती व्यक्ती वळू शकते आणि अशा प्रकारे ती त्या मार्गामध्ये मग ती निश्चितच त्या जन्म मृत्यूच्या मार्गालाही ओलांडू शकते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भरत ऋषभ, चर आणि अचर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांचा केवळ संयोगापासून निर्माण होत हे जाण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग हे जे काही तू बघतो आहेस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या संलग्नतेमुळे की कुठेतरी शरीर आणि आत्मा, हे शरीर आहे पण या शरीरामध्ये जो आत्मा आहे तो चैतन्य रूपी आहे आणि म्हणूनच आपण ते जाणतो आहोत की मग जे काही चालू आहे ते जे काही जे काही आपण म्हणतो अनेक आता हे यान आपल्याला दिसतंय, मग अनेक ग्रहांवर वगैरे गेलं जातं, ही सगळी बुद्धिमत्ता आहे, हे सगळं ज्ञान आहे. मग कुठेतरी शरीर आणि आत्मा याची संलग्नता जाणून हे ज्ञान की यांच्या केवळ संयोगापासून हे निर्माण होते. चर आणि अचर असे तू काही जे काही अस्तित्वात, मग जे काही हलणारं आहे, न हलणारं आहे, हे सर्व यांच्या संलग्नतेमुळे आहे. या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाच्या संलग्नतेमुळे हे तू जाण. समम सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यन्स्त्वविनश्यन्तं य पश्यति स पश्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व देहामध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याच्या आणि परमात्म्याच्या कधीही विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला 1 मिनिट द्या फक्त जरा देवी. हरे कृष्ण. क्षमस्व. आणि म्हणूनच जो मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणार आहे, मग जसं मी म्हटलं आधी की पंडित हा समदर्शिना, मग असे तत्व जाणणारी जी व्यक्ती असते तो परमात्म्याला, प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्म्याला बघतो आणि जो जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही. हा देह नश्वर आहे परंतु हा आत्मा आणि हा परमात्म्याचा कधीही विनाश, असा अविनाशी हे आहे. आणि हे तो यथार्थ रूपाने जाणतो, यथार्थ रूपाने पाहतो. त्याची दृष्टी मग अशी अशी तात्विक दृष्टी, अशा तत्वाने ती दृष्टी बनते की मग प्रत्येकाच्या हृदयामध्ये तो अशा परमात्म्याला बघतो आणि सगळ्यांना समदृष्टीने बघायला लागतो. मग त्याच्यासाठी शत्रू मित्र या सगळ्यांना तो कुठेतरी समतोल राखून आणि त्याच प्रकारे समदृष्टीने बघतो आणि सर्व प्राण्यांमध्येही परमात्म्याचं अस्तित्व जाणतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो, तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही. याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि अशा प्रकारे मग तो सर्व जीवांमध्ये परमात्म्याला बघतो, म्हणजे सर्वांना समान रूपाने पाहतो. त्याच्यामुळे मनामुळे मग त्या मनाला इतकं नियंत्रित केलेलं असतं की त्यामुळे तो त्याची अधोगती होऊ देत नाही. मग जसं आपण आधीच्याही याच्यात म्हटलंय की एक एक उत्तम
आपण म्हणतो की हे जर तत्व जाणणारी व्यक्ती असेल तर ती एका एका ब्राह्मणाला, एका चांडाळाला किंवा कुठल्याही प्रकारच्या व्यक्तीला, मग कुठल्याही प्रकारचा प्राणी असू दे, मग हत्तीला किंवा मग त्याच्या हत्तीच्या मालकाला, कुठलीही व्यक्ती असू दे, कुत्रा असू दे, त्याचा मालक, या प्रत्येकामध्ये मग त्याच प्रकारे तो बघतो आणि आपण कुठल्याही गोष्टीला त्याचं मला वाटतं श्लोकामध्ये पूर्णपणे दिलेलं आहे ते 13.29. येस. प्रकृत्यैव च कर्माणि क्रियमाणानि सर्वशः य पश्यति तथा आत्मानं कर्तारं स पश्यति. आणि म्हणूनच जो प्रत्येकाला बघतो की ज्याप्रमाणे मनामुळे स्वतःची अधोगती होणार नाही यावरती त्याला मनावरती इतकं नियंत्रण असतं, त्याप्रमाणे मग अशी व्यक्ती ज्याने तत्वतः जाणलेला आहे आत्मा आणि परमात्म्याला, तो निश्चितच परमगतीला प्राप्त होतो, त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः काहीही करत नाही, हे जो पाहतो तो प्रत्यक्षात पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हा आत्मा, मग त्याला ड्रायव्हर, एखादी गाडी नुसती निश्चल पडलेली आहे तर ती कार चालत नाहीये तर ते काय, हो नुसती निर्जीव अवस्थेमध्ये आहे, पण त्या कारमध्ये जेव्हा तो ड्रायव्हर चालवायला येतो तेव्हा ती गाडी चालू होते. त्याचप्रमाणे हा आत्मा जो भौतिक प्रकृतीने निर्माण केलेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात, स्वतः काही करत नाही, म्हणजे या शरीराद्वारे क्रिया केल्या जातात, पण कोण त्याच करून घेत आहे. आणि म्हणून हे जेव्हा प्रत्यक्ष एखादी व्यक्ती जाणते, हे जो पाहतो तो प्रत्यक्षात पाहतो, तो प्रत्यक्षात ह्या आत्मा आणि परमात्म्याला जाणू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आकाश त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्मदृष्टीत स्थित असलेल्या आत्मा त्या शरीरात बसलेल्या असला तरी शरीरात मिसळत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हा जो शरीरामध्ये, आणि शरीर आणि आत्मा, म्हणून मी शरीर नाही आत्मा आहे, ही गोष्ट जाणणं म्हणजे काय, की शरीर आणि आत्मा हे वेगवेगळे. जसं आकाश, आपण म्हणतो आकाश हे पसरलेलं आहे सर्व दूर, पण ते कुठेही सूर्य, चंद्र किंवा कुठलेही तारे आणि या सगळ्यामध्ये मिसळत नाही. जसं हे शरीर सुद्धा आहे, मग हा आत्मा सुद्धा या शरीरामधले जे मसल्स आहेत, मग जे काही रक्त आहे किंवा इतर काही अवयव आहेत, या कुठल्याही गोष्टीत मिसळत नाही, त्याचं वेगळं अस्तित्व आहे. आणि म्हणूनच हा आत्मा शरीराच्या आत वसलेला आहे, तो शरीरात वसलेला आहे. आणि मी शरीर नाही आत्मा आहे, म्हणूनच ब्रह्मदृष्टीत स्थित असलेला आत्मा त्या शरीरात वसलेला असला तरी शरीरात मिसळत नाही, तो एकत्र होत नाही त्या शरीराबरोबर, त्याचं अस्तित्व हे वेगळं असतं. आणि म्हणूनच हा आत्मा शरीरापासून वेगळा असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारत, जसा सूर्य एकटाच या सर्व विश्वाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हा जो आत्मा आहे, हा आत्मा हा चैतन्य निर्माण करतो पूर्ण शरीरामध्ये. मग आपण जेव्हा म्हणते व्यक्ती मृत होते तेव्हा काय, तर नंतर अगदी नाव घेत असतो 10-15 मिनिटापूर्वी ज्या व्यक्तीचं, त्याला आपण देह, बॉडी म्हणायला लागतो त्याच त्याच व्यक्तीला. कारण मग काय, का ते शरीर राहतं फक्त, पण तो आत्मा निघून गेलेला असतो. आणि म्हणूनच हा आत्माच सगळं चैतन्य त्या शरीरामध्ये पसरवत असतो. आणि जसा सूर्य एकटाच या सर्व विश्वाला व्यापतो, तसा शरीरामध्ये हा आत्मा, हा सगळ्या शरीरभर हे चैतन्य प्रकाशित करीत असतो, या शरीराला चैतन्य देत असतो. प्रत्येक ज्या प्रक्रिया असतात, या चैतन्याद्वारे या प्रक्रिया घडत असतात. हे जाणणं, हे तत्व जाणणं खूप आवश्यक आहे. ही खूप भौतिक म्हणतो ना, सत्य आहे, हे भौतिक फॅक्ट आहे ही. आणि म्हणूनच ह्या शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीराला प्रकाशित करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातील फरक पाहतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीच्या प्रक्रिया देखील समजू शकतात, ते परम ध्येयापर्यंत पोहोचतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आणि म्हणूनच जे ज्ञान आपण सगळं घेतलं, की जो आत्मा आणि परमात्म्याला जाणतो आहे, ज्या ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, मग शरीर आणि आत्मा, मी शरीर नाही, मी त्या शरीराच्या आत वसलेला आहे. म्हणजे मी शरीर नसून मी आत्मा आहे आणि म्हणून हा शरीर आणि शरीर आणि आत्मा, आत्मा परमात्मा हे 2 क्षेत्रज्ञ आहेत. म्हणून शरीर आणि आत्म्यामधील जो फरक बघतात, भौतिक प्रकृतीच्या बंधनातून निश्चितच मुक्तीची प्रक्रिया देखील समजू शकतात. आणि मग ते फक्त त्या देहधारी भावनेशी निगडीत राहत नाहीत. मग जे त्या आत्म्यालाही समजू शकतात आणि त्या परमात्म्यालाही जाणू शकतात. ते निश्चितच त्या परमध्येयापर्यंत पोहोचतात. हरे कृष्ण. असं खूप कळायला थोड्याशा काही-काही संज्ञा आहेत. थोडंसं कठीण म्हणणार नाही मी, पण थोडंसं कळायला काही आहेत गोष्टी. त्या समजून घ्यायला, जाणून घेणं आवश्यक आहे. असा हा त्रयोदशोध्याय समाप्तः. आपण या ज्ञानयोगाच्या अध्यायाला सुरुवात केलेली आहे. मी शेअरिंग थांबवते. काहीही प्रश्न असतील तर प्लीज निःसंकोचपणे विचारा.